भांडा सुकवून घेते, पहिला पुसून घेते, धुतलेला आहे चांगला. आधी आपली तयारी करून ठेवली ना की आपलं ते पटकन करायला बरं, म्हणून आधी तयारी करून घ्यायची. हे आपला भांडा आहे, याच्यामध्ये आळूवडी हे असं याच्यामध्ये वाफवायचं आहे, मोदक वाफवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी ठेवायचा अर्धा भांडा आणि त्याच्यावर ही भांडी ठेवायची. नमस्ते. थांब ना. नमस्ते. आज मी शेवया बनवते आहे. नारळी पौर्णिमे स्पेशल रक्षाबंधनासाठी खास मी शेवई बनवते आहे तांदळाच्या पिठाची, आणि ती बनवायची पद्धत वेगळी आहे, तुम्हाला दाखवते. आता मी पाणी उकळायला ठेवलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे मी 2 वाटे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी आहे आणि ही 1 वाटी. आता ना हे पाणी उकळलंय बघा, मीठ टाकलेलं. आता गॅस बंद करते आणि हे पाणी आपल्याला या पिठामध्ये ओतायचं आहे. आपण भाकरीला पीठ भिजवतो ना तसं आपल्याला असं पाणी टाकून भिजवायचं आहे. आपल्याला माहिती असेल शेवई कशी बनवतात, तर ही जरा शेवयाची पद्धत आहे ना जरा वेगळी आहे. कशी माहितीये का? आपण पहिले शेवया कशा बनवायच्या, की आपण हे पीठ आहे ना मोदकाच्या पिठासारखं शिजवतो, त्याच्यानंतर ते मळून त्याचे गोळे करतो आणि आपण मोठ्या टोपामध्ये गॅसवर पाणी उकळायला ठेवतो आणि त्याच्यामध्ये ते गोळे उकळायला टाकतात. आणि ते गोळे उकळायला टाकले की उकळल्याबरोबर ते गोळे असे वरती येतात आणि ते गोळे घेऊन आपण साच्यामधून शेव पाडायची. अशी पद्धत होती पहिली. आता ही थोडीशी आहे ना वेगळी पद्धत आहे, आणि ही पद्धत आपली आहे ना एकदम सोपी आहे. आपण कधी पण नाश्त्याला म्हणा, कधी आपल्याला मध्येच काहीतरी खायला वाटलं तर आपण असं पटकन करू शकतो. हे आपलं पीठ आहे ना गरम पीठ झालेलं आहे. आपल्याला हात आपला लागेल ना असं गरम सहन होईल तेवढंच आपण गरम पीठ मळायचं. आणि हे आपलं थंड पाणी आहे, साधं पाणी थंड. आता हे आपल्याला पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे भाकरीच्या पिठासारखं. गरम गरम आहे, हात भाजतो बघा. तुम्ही पण आता हात टाकाल ना असा तर आरामात टाकायचा, थोडं थंड झाल्यावर. उशीर झाला तरी चालेल. असं पीठ आपलं आहे ना थोडं थोडं मळून आपलं असं साईडला ठेवून द्यायचं. परत थोडं मळायचं. पहिलं पीठ सगळं मळून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला शेवई पाडून दाखवते. आणि जरा तुम्ही पण मला मदत करा, कारण आज मी पीठ आहे ना थोडं भरपूर घेतलेलं आहे. आता आपण इथे पीठ मळून आणलंय आणि आता बाहेर बसले, जरा आरामात बसले. आपण कसं आरामात बसलो की कसं आरामात होतो ना, घाई नाही गडबड नाही करायची, आरामात बसून करायचं. आता या भांड्यामध्ये आहे ना पाणी ओतायचं आहे. या भांड्याला तेल लावायचं. आता मी भांड्याला तेल पण लावलंय, कारण काय माहितीये असंच मी आता या भांड्यामध्ये ना सोडू शकत नाही, कारण आपल्याला काढताना पण मुश्किल आणि त्याच्यामध्ये सोडताना पण मुश्किल होणार आहे. तर आता मी काय करते माहितीये का, हे सफेद रुमाल घेतले, याची सफेद रुमालला भिजवून घ्यायचे पाण्यामध्ये. हे पाणी एकदम थंड आहे, साधा पाणी आहे. त्याच्यामध्ये असं रुमाल टाकायचा. आता मी हा शेवयाचा साचा घेतलाय बघा, आतमध्ये प्लेट टाकलाय, त्याच्यामध्ये हे प्लेट टाकलेली आहे. आता याला साच्याला असं थोडं तेल लावायचं. आता हे आपलं पीठ आहे ना मळलेलं ते आपल्याला या साच्यामध्ये टाकायचं आहे. ना एकदम साधे आणि सोपे शेवई. आले का? तर आता या भांड्यावर आहे ना आपण पूर्ण भांडा भरून करणार आहे. आता बघा अशी मी शेव बघा अशी सोडली आहे. आपल्याला पाहिजे तर अजून जाड बी करू शकतो, कारण ते आहे ना एकदम सुटे सुटे आहेत एकदम. हे बघा असे एकदम पातळ आहेत. आता आपण याच्यावर अजून सोडले ना तरी पण चालणार आहे.
चांगलं. हे आता आपण आहे ना असंच गॅसवर उचलून ठेवायचं आहे. हे आता असंच आहे ना नेऊन गॅसवर ठेवते. आणि हे कसं माहितीये 10 मिनिटं म्हणजे 5 मिनिटं जरा ते पाणी उकळायला लागेल आणि वरचे 10 मिनिटं शिजायला लागतील. म्हणजे असे 15 मिनिटं हे शिजू द्यायचे. मग तुम्हाला 15 मिनिटांनी दाखवते. गॅस एकदम फुल ठेवायचा. आता मी इडलीची भांडी घेतली आहेत बघा. हे इडलीचे साचे आहेत भांड्यातले. आता मी त्या इडलीच्या भांड्यामध्ये आहे ना तेल लावून घेतलंय. या कप्याला तेल लावलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला शेव पाडायची आहे. आपण इडलीचा बॅटर टाकतो ना तसंच हे आपल्याला शेव पण त्याच्यामध्ये अशी पाडून घ्यायची आहे. पडशील बाजूला मम्मी. काय पडशील खाली बघायला लागतो ना. हे आपलं इडलीचं भांडं असं जर्मरचं असेल ना अल्युमिनियमचं तर काय करायचं असं लिंबूची साल टाकायची पाण्यामध्ये. म्हणजे आतून भांडं आहे ना काळं होत नाही. आता हे पण आपल्याला आहे ना 10 मिनिटं शिजवून घ्यायचे. आता असं 10 मिनिटासाठी मी गॅसवर ठेवते. हे आपला दुसरा भांडा इडलीचा भांडा चढवलाय. पहिला आपला भांडा रेडी तयार झालेला आहे. शेवच्या रसाची वाट बघते. आता आपण पहिले शेवसाठी रस काढूया. हा एक नारळाचं खोबरं आहे, ओलं खोबरं आहे. हे आता आपण मिक्सरला लावूया. आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आज मी गुळ नाही टाकणार आहे. का माहितीये गुळ आहे ना कधी कधी खार असतो, खार लागतो. त्याच्यामुळे आहे ना ते नारळाचा रस आहे ना चांगला नाही लागत. मग आज मी साखर टाकणार आहे. आपल्याला गोड पाहिजे तशी आपल्याला साखर टाकायची. आपलं खोबरं आणि साखर वाटून झाली आहे. आता आपल्याला याचा आहे ना रस काढून घ्यायचा आहे. पहिला हातामध्ये आलं ना तसं हातामध्ये येईल तेवढं असं घालून काढायचं. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे. कारण आपल्याला ना हा रस आहे ना घट्ट बनवायचा आहे. थोडं एकदा फिरवून घेते. आपला रस पण काढून झालाय मस्तपैकी. आणि आता आपल्या इथे इडलीच्या भांड्यामध्ये ते आपण शेवया शिजल्या आहेत. आता मी त्याचा गॅस बंद करते. आणि चला आता तुम्हाला पटापट आहे ना खायला देते गरम गरम. आपल्या नारळाचा रस बघा एकदम रेडी आहे. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना थोडीशी आपण वेलची पावडर टाकूया. मग त्याची खुशबू आहे ना चांगली येते आणि आपल्याला मोदकासारखे मग टेस्ट लागेल. आपल्या नारळाचा रस तयार आहे. चला आता पटापट बसा, खायची सुरुवात करा. छान झालेत ना. आता आपल्याला काढायचे आहे. आता तुम्हाला कसे काढायचे दाखवते. हे असे आहेत ना. आता आपल्याला याच्यावरती रस टाकायचा. बघा आपली रेसिपी मस्त एकदम तयार झालेली आहे. पहिली सुरुवात कोण करताय? तर पहिली तुम्हाला मी सुरुवात करून दाखवते. एकदम मस्त छान झाले.
एकदम मस्त आपली शेव झालेली आहे आणि एकदम छानच लागते नारळाच्या रसाबरोबर. अशी तुम्ही पण बनवा मस्त. आणि मी कालच्या रेसिपी मध्ये बोलली होती ना की चॉकलेट कोणाला आवडतं, चॉकलेटचं बिस्किट कोणाला आवडतं. तुम्ही सगळ्यांनी बरोबर कमेंट मध्ये उत्तर दिलंय की ते चॉकलेट बिस्किट ताईला आवडतं.